तिसरा एंथॅल्पी आता पाहू आपण. दोन एंथॅल्पी पाहिले आता, एंथॅल्पी ऑफ फ्युजन, एंथॅल्पी ऑफ वेपरायझेशन. आता तिसरा पाहू आपण प्रकार याच्यामध्ये एंथॅल्पी ऑफ फेज ट्रान्झिशन मध्ये, एंथॅल्पी ऑफ व्हॉट फेज ट्रान्झिशन याच्यामध्ये तिसरा प्रकार पाहू आपण आता, एंथॅल्पी ऑफ सबलायमेशन. एंथॅल्पी ऑफ सबलायमेशन. सबलाइम म्हणजे काय म्हणजे स्वंपनवन, म्हणजे सॉलिड पासून डायरेक्ट काय बनणे गॅस. आपण काय बनवतो आधी सॉलिड पासून लिक्विड, लिक्विड पासून काय बनते गॅस. पण जर सॉलिड पासून डायरेक्ट लिक्विड बनत असेल म्हणजे 1 मोल ऑफ दिस डेफिनेशन आता आपण म्हटलो होतो, काय म्हटलो 1 मोल ऑफ सॉलिड डायरेक्टली कन्वर्टेड इनटू व्हॉट गॅस. 1 मोलचा सॉलिड हे होताना एंथॅल्पीत बदल होतो. लक्षात इकडे काय होईल म्हणजे सॉलिडचा जेव्हा गॅस बनतो, सॉलिड 1 मोलच्या सॉलिडचा जेव्हा गॅस बनतो तेव्हा एंथॅल्पी मध्ये बदल होतो. तर तेच चालू आहे आपला आता. एंथॅल्पी मध्ये बदल कसा होईल, फॉर एक्झाम्पल H2O सॉलिड, H2O सॉलिड पासून काय बनतो H2O गॅस. आता तुम्हाला माहित असेल की H2O सॉलिड असेल, H2O सॉलिड मधून सुद्धा आईस मधून गॅस निघते, आईस मधून वेपर्स निघतात. बघितलं तुम्ही आईस, तर आईस मधून जे वेपर्स निघाले 1 मोलचा आईस जर त्याच्यापासून त्याचे वेपर्स बनले तर याचा आता डेल्टा पण चेंज होईल, याचा एंथॅल्पी चेंज होईल. डेल्टा मीन्स व्हॉट चेंज इन एंथॅल्पी. डेल्टा H इज इक्वल टू याचा किती होईल आता, डेल्टा H इज इक्वल टू मायनस, याच्या आधी काय होते दोन्ही पण प्लस होते तर हा पण प्लस 51.07 kJ पर मोल, 51.08. okay, 51 point how much it will be 08 kJ per mole, kJ per mole, kilojoule per mole, kJ per mole. So enthalpy of sublimation means what? Definition आता सांगा मला. 1 mole of solid is directly converted into what? Gas. 1 मोलच्या सॉलिडचं रूपांतर कशात होईल? 1 मोलचा सॉलिड is converted into gas. When 1 mole of solid is converted into gas, that enthalpy change it is denoted by now. हे कशाने डिनोटेड असेल आता आहे? Enthalpy of sub, it is called as sub. Delta sub H, sublimation. So delta sub H E is equal to असतो, delta sub H is equal to आताच पहिला आपण कोणता delta fuse H plus delta व्याप H या दोघांची बेरीज म्हणजे काय होते डेल्टा सब H येतो. डेल्टा सबलायमेशन H is equal to डेल्टा फस H plus डेल्टा व्याप H. फस means what? फ्युजन. जसं आपण आता पाहिला डेल्टा फस H किती होता H2O चा प्लस 6.01 आणि याचा किती होता प्लस, what is the value it was plus 45.07. the total will be किती होईल 51.08. it will be 51 point किती व्हायला पाहिजे 08. 7 आणि किती होते 8, 6 5 11 ला याचा 4 आणि किती होतो 5. it will be 51.08. so याची जर आपण डायग्राम पाहिली तर आता पहा अशी डायग्राम पण आपल्याला काढता येईल. कुठून कुठे जायचं आपल्याला, हे डायरेक्ट जाऊया आपण. समजा हे आहे सॉलिड टू वी आर गोइंग टू गॅस. याच्याऐवजी आपण सॉलिड पासून पहिले जाऊया. सॉलिड पासून पहिले कुठे गेलो आपण लिक्विड पासून परत कुठे जाऊया गॅस. सॉलिड टू डायरेक्ट गॅस इट इज कॉल्ड एज डेल्टा, इट इज कॉल्ड एज व्हाट डेल्टा सब H. ओके, आणि सॉलिड टू लिक्विड इट इज कॉल्ड एज डेल्टा व्हाट डेल्टा which H it is solid to liquid, solid melt झाला it is called as fuse H, delta fuse H. and liquid to gas याला काय म्हणणार सांगा आता. लिक्विड पासून गॅस बनणे डेल्टा कोणती होईल व्याप H, डेल्टा व्याप H. so therefore delta sub H is equal to delta fuse H plus delta व्याप H. This is the one more equation on these problems will be asked. So this is about
the three enthalpies of what? Enthalpy of phase transition. हे enthalpy of phase transition चे तीन प्रकार आहेत. तिसरा प्रकार झाला आता enthalpy of काय म्हणायचं याला? Sublimation. What is enthalpy of sublimation? Enthalpy change when one mole of solid, एक मोलच्या solid चा रूपांतर होईल कशामध्ये होईल? One mole of solid is converted into gas is called as what? Enthalpy of what? Sublimation. One mole of H2O. H2O is what? Solid, and H2O is formed. What it is formed? H2O gas. So it is called as what? Enthalpy of sublimation. One mole of solid is converted into what? One mole of gas, that is the H2O gas. Delta, which H it is? Delta called as sublimation. It is delta sub H. So the value is important also. So this is about the three enthalpies. Enthalpy of sublimation. करू का मैं? चल. Now enthalpy change of second we will see now enthalpy change of breaking of atom and molecule. Breaking of atom and molecule. हा प्रकार पाहूया आता आपण. एंथॅल्पी चेंज याच्यामध्ये सुद्धा ॲटम आणि मॉलिक्यूल यांना ब्रेक करण्यासाठी जी एंथॅल्पी चेंज होईल त्याचा आपण प्रकार पाहणार आहोत. सेकंड टाइप, दिस इज द फर्स्ट टाइप वी हॅव सीन एंथॅल्पी ऑफ व्हाट? फिजिकल चेंज, एंथॅल्पी ऑफ फिजिकल ट्रान्सफॉर्मेशन, and now enthalpy of what? Enthalpy change of breaking of atom and molecule. In that again the types are there. These types are important. Now the first type of this, that is the enthalpy of ionization, enthalpy of atomization. There are the two types. We'll see first enthalpy of ionization. Enthalpy of what? Ionization. आयन्स फॉर्म होणे. आयन्स, आता आयन केव्हा म्हणतो? ज्याला तुम्हाला माहिती आहे, अकरावीला पाहिलं होतं आपण. काय म्हणतात त्याला? आय म्हणजे काय? आयोनायझेशन. ई मीन्स व्हॉट? एंथॅल्पी. सो आयोनायझेशन एंथॅल्पी काय असते? इट इज कॉल्ड एज एक इलेक्ट्रॉन जर आपण रिमूव्ह केला, द एंथॅल्पी चेंज व्हेन one electron is removed from an atom to form ion. एक इलेक्ट्रॉन आयटम मधून काढायचा आहे. फॉर एक्झाम्पल सोडियम आहे, सोडियम मधून एक इलेक्ट्रॉन काढला, काय बनेल? सोडियमचा प्लस कॅटायन सोडियमचा. सोडियम मधून एक इलेक्ट्रॉन काढला आपण, सोडियम मधून काय काढायला होता? एक इलेक्ट्रॉन रिमूव्ह झाला. removed. One electron is removed. The enthalpy change now it will be delta ion H. त्याला काय म्हणतो आपण आता? डेल्टा आयन H. सो Na प्लस झाला, याचा डेल्टा आयन H इज इक्वल टू, याची किंमत आहे 494 केजे पर मोल. 494 केजे पर मोल एवढी एंथॅल्पी लागेल याला. कशाला? सोडियम मधून फक्त एक इलेक्ट्रॉन काढायचा आहे. सोडियम मधून फक्त एक इलेक्ट्रॉन काढण्यासाठी केवढी एनर्जी लागेल? 494 किलो जूल पर मोल. आणि या एंथॅल्पी चेंजला बदलला आपण काय म्हणणार? इट इज कॉल्ड एज एंथॅल्पी ऑफ आयोनायझेशन. एंथॅल्पी ऑफ आयोनायझेशनचे आता रिव्हर्स असेल. एंथॅल्पी ऑफ आयोनायझेशनचे रिव्हर्स काय होईल सांगा आता? इलेक्ट्रॉन गेन एंथॅल्पी. इलेक्ट्रॉन gain enthalpy. So what will be the electron gain enthalpy? One electron is gained. Here one electron is lost, removed. One electron is lost. एक इलेक्ट्रॉन गेन करणार. फॉर एक्झाम्पल, डायरेक्ट पहिले एक्झाम्पल पहा. जर Cl मायनस किंवा Cl ॲटम ने काय केला? एक इलेक्ट्रॉन घेतला. Cl ॲटम आहे. when atom gain electron to form काय करेल? anion बनवेल. means when one mole of atom, when one electron is removed, आता इथं काय होईल? when one mole of atom gain electron, one mole of atom gain electron to form. काय फॉर्म होईल याचा आता? to form. हे काय फॉर्म झाला? anion.
ऍनायॉनच फॉर्म होते, निगेटिव्ह चार्ज, इलेक्ट्रॉनवर कोणता चार्ज असतो, मायनस चार्ज, आणि काय फॉर्म होतो, ऍनायॉनच फॉर्म होतो. जेव्हा जेव्हा 1 मोलच्या आयटमने काय केला, 1 इलेक्ट्रॉन गेन केला, 1 मोलच्या आयटमने 1 इलेक्ट्रॉन गेन केल्याने काय बनला, ऍनायॉन बनला. ऍनायॉन म्हणजे कोणता चार्ज असतो, निगेटिव्ह चार्ज. ज्याला म्हणणार आपण काय म्हणणार, इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. व्हॉट इज इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी? when 1 mole of atom gain 1 electron to form anion, the enthalpy change is called as electron gain enthalpy. आता क्लोरीन ने 1 इलेक्ट्रॉन गेन केला, याचा डेल्टा काय होईल आता, डेल्टा जी. डेल्टा जी मीन्स व्हॉट, इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. डेल्टा जी याचा येईल मायनस 349 kJ पर मोल. 349, 50 ला 1 कमी असं लक्षात ठेवायचं. 349 kJ पर मोल मायनस होईल. आता हे पॉझिटिव्ह आला. याच्या आधीचे सगळे आपण कसे पाहिले होते, पॉझिटिव्ह पाहिले होते. आता ही व्हॅल्यू कशी लक्षात ठेवायची, निगेटिव्ह व्हॅल्यू. इट इज कॉल्ड एज व्हॉट, इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. इलेक्ट्रॉन आयोनायझेशन एन्थाल्पी मीन्स व्हॉट, when one electron is removed from कशातून रिमूव्ह करायचं, फ्रॉम आयटम कसा असला पाहिजे, गॅसेस. हा गॅस असला पाहिजे, आपण कसा असला पाहिजे, गॅस, आणि हा पण कसा असला पाहिजे, गॅसेस. हे सगळे गॅस असले पाहिजे. फ्रॉम आयटम 1 mole of electron is removed. I am writing here 1 mole of electron is removed from atom. आयटम पासून काय बनणे, आयन बनणे. 1 मोलचा आयटम मधून 1 इलेक्ट्रॉन काढणे, आणि आयटम कसा असला पाहिजे, गॅस, आणि आयन सुद्धा कसा असला पाहिजे, गॅस असला पाहिजे. तर हे सोपं आहे खूप. सोडियम आहे बघा, सोडियम आयटम आहे. सोडियम आयटम मधून 1 इलेक्ट्रॉन काढला, काय बनतो तुम्हाला माहित आहे, Na+ बनतो, सोडियम कॅटायन बनतो. आणि 1 इलेक्ट्रॉन रिमूव्ह झाला म्हणजे डेल्टा काय होईल याचा आता, डेल्टा H आयन. डेल्टा H आयन किती होईल याचा आता, 494 kJ पर मोल. अशाच प्रकारे रिव्हर्स याच्या काय होईल, इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी म्हणजे काय आता, आयोनायझेशन एन्थाल्पी म्हणजे इलेक्ट्रॉन लूज केला. इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी म्हणजे काय करेल आता, इलेक्ट्रॉन गेन करेल, इलेक्ट्रॉन मिळवेल. इथे इलेक्ट्रॉन रिमूव्ह झाला, इलेक्ट्रॉन गेन व्हायला. सो इट इज रिव्हर्स. The reverse will be, it is called as what, electron gain enthalpy, and this is called as what, enthalpy of ionization, IE. It is called as what, IE. I means what, ionization. E means what, enthalpy. So when 1 mole of atom काय करणार, gain electron, 1 electron to form anion. 1 mole of atom, the enthalpy change is called as electron gain enthalpy. What is enthalpy of ionization? The enthalpy change when 1 mole of atom remove 1 electron to form what, ion, is called as, याला काय म्हणायचं, enthalpy of ionization. Enthalpy of ionization चे रिव्हर्स काय असेल, इलेक्ट्रॉन गेन एन्थाल्पी. आता हे मॉलिक्यूल आणि एटम शी संबंधित आहे, दुसरी एन्थाल्पी आहे. दिस इज द सेकंड एन्थाल्पी ऑफ रिलेटेड विथ मॉलिक्यूल अँड कोणाशी आहे, एटमशी आहे. ओके.